काय करूया? चला मरे फणस काढूया. खयलो तो गाडया एका पाटकड्यात मरे मोठे जाऊया ना. गाडया होय तर चल मग. जाय घेऊन या चला. तू बसतले फक्त. ए मी हा हट्टे मरे पुरा हट्टे मेल्या पोडू मोठी चल जा. चला येतो तर असं तरी पण जा घेऊन ये जा. केलो गाडया पुरतलो चल मग. चला चला जा जा हळद घे. तुझा मध्ये काहीतरी आणला. होय रे हट्टे जा घेऊन या तुम्ही वयाता हट्टे मी पुराड पाळ वयाता चल चल जा घेऊन ये. हे गाडी आहे काय रे मोठे हे मा मोठं बऱ्यापैकी काय म्हणा रसाळपेक्षा कापे बरे मस्त लागते. एक नंबर एक नंबर मस्त काय झालं ते काय हे मोठे फणस आहेत हा, मोठे मोठे फणस सगळे मोठे आहेत एक नंबर. पण हैसर आता झाडावर चढतलो कोण येऊ शकते म्हणा तो आमचं काय मी नाही मी ऍड झालो. काय काय पुन्हा काय पाय चल, धरायच्या, उचला मोठी रे, टाकी आहे. उचला रे का उचला उचला चढतोय. चढतलोय मा चढ चढ चढतलो चढायचं. गपचूप चढायचं. या माझ्यावर हो, आम्ही येतो आम्ही येतो, तू गपचूप वरती चढायचं, चढावं आहे तू. गपचूप. माका आणू नको. चौकात जा तू. अरे कसलो चढलो बघतो मला स्पायडरमॅन सारखो सरसरात गेलो बघ वरती. विघ्नेश येतो काढ येतो सगळ्यांना पुरा होईल. होय रे मोठो काढा मोठो. काढलं रे काढल्यान बघ बघ या ते जो तू मेला काय या काढलं ते कसं काढले आपल्यासारखं. काय झाला मेलो तुझ्या तो ह्याच्यात बाजूचं काढ काढता. पण. मोठं तरी काढ बाजूचं काढ. बाजूचं काढ बघ या वरचं काढ बघ या. मी नाही घुमली अजवत येऊन बघ पटाट आल्या. मेलं मेलय मी ह्यो आता कोणा पुरतलो. हो टाकलंय तो घे काय गपचूप. उपयोग काय उपयोग तुझं? काय उपयोग नाही. मी खाली उतारते आता. हा, ये खालती मग. ये आता मर हो, मेले पुरे दिसतो. स्वतः येतो फणस काढलेला काय अर्थ नाही त्याच्यात. ये केलं का फणस? कोणाच फुलतलो आता मला मी अडकतो. मी आज तेव्हा सांगितलं बाजूचं काढू. बाजूचं काढ चढाक नाही वरती काय उपयोग नाही मेले आणलात काय रे ते काय मला उलट शक्तिमान म्हटलेलो आम्ही आणखी. काय उपयोग नाही. तो आणला काय मेलाय हो आणलाय पण दिसता आता बरो पिकू दिसता रे हटते मेला काहीतरी कापू आता आणलाय करू थांब दिलोय हा पटकन ये. होय तर येतो थांब आणि मोठासा काय ताड काय आणलं पाळण असते मध्ये. आणलंय रे ह्या काय केदा हत्यार आता गो काय वाटला ह्या काय ह्याना काय ह्या सफरचंद कापूचा त्याच याड झाले रे आणले तर बघ मेले काय वराव काय रे पाळण असते मध्ये मोठे याड झालं पहिला घराकडचे मातले गाडी माका डिग लागलो तर आड रे कापिया काय कापतो तो. मी असतो तू बियाड तू माहित नाही मेल्या बरो आपण कापिया हो कुठला मर्या काय आणलं काय आणलं या मेल्या ह्या काय मेले आणलं. मोठे मान मारू होते मध्ये पाळ आणतं रे ह्या आणतं. थांब रे बघते माहित का परत काय करून बघते हाती जा माहित का तोडूच असते माहिती निघाते कुठलाच रे शापत केला ठीक मी राहते घराकडे. मी खातो याड झालं काय रे आमचं ऑटो कोणती केलो